नमस्कार, मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत मालवणी पद्धतीने तिसऱ्या मसाला म्हणजेच शिंपल्यांचा मसाला। पहिल्यांदा आपण हे तिसरे स्वच्छ कसे करायचे ते बघूया। इथे मी पाणी घालून तिसरे स्वच्छ धुवून घेणार आहे, कारण याच्यामध्ये समुद्राची वाळू असते। अशा प्रकारे खळखळून स्वच्छ धुवून काढावेत। दुसऱ्यांदा पाणी घालून घ्यावे आणि परत खळखळून धुवून घ्यावे। याच्यात जर एखादा उघडा शिंपला असेल तर तो घेऊ नये। असे शिंपले खराब असतात, ते टाकून द्यावेत। अशा प्रकारे 3 ते 4 वेळा तिसरे पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावेत। अशा प्रकारचा आधीच उघडलेला असेल एखादा शिंपला तर तो घेऊ नये, तो फेकून द्यावा, कारण त्याच्यामुळे आपला तिसऱ्याचा जो मसाला आहे तो खराब होऊ शकतो। आता या ज्या तिसरे आहेत त्या बंद असतात, तर त्या ओपन करण्यासाठी आपण त्याला वाफ काढून घेणार आहोत। त्यासाठी इथे मी पाव पेला पाणी घातलंय। आता या ज्या तिसऱ्या आहेत म्हणजे शिंपल्या, त्या मी गॅसवर ठेवलेले आहेत मंद आचेवरती, आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाव पेला पाणी आहे। आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि 1-2 मिनिटं याला वाफ काढून घेऊया। मध्ये एकदा झाकण काढून बघावं की शिंपले आपले उघडतायत की नाही ते। इथे तुम्ही बघू शकता की या तिसऱ्या उघडून 2 भाग झालेले दिसतात आपल्याला। अशा प्रकारे सर्व शिंपल्या ओपन झाल्या आहेत की नाही याची खात्री करावी आणि मग गॅस बंद करावा। इथे आता सर्व शिंपल्या ओपन झालेल्या आहेत। आता आपण गॅस बंद करूया। या तिसऱ्या थोड्या थंड झाल्या की आपल्याला याचे 2 भाग करायचे आहेत, त्यातला एक भाग आपल्याला घ्यायचा आहे। तिसऱ्याचा मसाला बनवण्यासाठी इथे मी एक कांदा चिरून घेतलाय उभा, 1 वाटी खोबरं घेतले सुकं, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत। हे सर्व साहित्य आपण तेलावरती भाजून घेणार आहोत। इथे मी पॅन मध्ये 2 चमचे तेल घालून घेतले। तेल तापल्यानंतर यामध्ये कांदा घालूया, आलं आणि लसूण घालूया। या तेलावरती कांदा छान आता भाजून घेऊया। कांदा थोडासा तांबूस झाला की आपण यावरती खोबरं घालूया। खोबरं पण छान खमंग भाजून घेऊ। इथे आता कांदा आणि खोबरं छान खमंग भाजून झालेलं आहे। थोडंसं थंड झाल्यावर मी ते वाटून घेणार आहे। इथे आता आपल्या शिंपल्या ज्या आहेत तिसऱ्या त्या थंड झाल्या आहेत थोड्याशा। अशा प्रकारे त्या उघडलेल्या आहेत सगळ्या। तर आता आपण याचे 2 भाग करणार आहोत, आणि ज्या भागामध्ये थोडंसं मांस दिसते ते आपण घेणार आहोत आणि दुसरा भाग आपण टाकून देणार आहोत।
अशा प्रकारे सगळ्या शिंपल्या आपल्याला वेगवेगळ्या करून 2 भाग करायचे आहेत आणि एक भाग त्यातील घ्यायचा आहे। याला एक शिपी किंवा एक शिंपली असे म्हणतात। मालवणी भाषेत शिंपल्यांना तिसऱ्या, मुळे, खुबे पण म्हणतात। अशा प्रकारे आपल्याला सगळ्या तिसऱ्या सेपरेट करून घ्यायच्या आहेत। वाफ काढून घेतल्यामुळे अशा प्रकारे आपल्याला 2 भाग पटकन करणे सोपे जाते। काही ठिकाणी विळीवरती 2 भाग करून घेतले जातात, त्या पद्धतीनेही शिंपले नीट केले जातात। आपण तिसऱ्या वाफून घेताना थोडं पाणी घातलं होतं, तर ते पाणी इथे आता खाली शिल्लक राहिले तळाला। हे पाणी सुद्धा आपण घ्यायचं आहे, कारण ह्याला खूप छान चव असते। वरचं पाणी जे आहे ते आता मी इथे घेणार आहे। तळाला असलेलं पाणी घ्यायचं नाही, कारण कदाचित त्याच्यात रेती असू शकते, त्यामुळे वरचं पाणी फक्त आपण इथे घेणार आहोत। आता आपण या तिसऱ्या फोडणीला घालणार आहोत। त्यासाठी फोडणीसाठी एक कांदा मी इथे बारीक चिरून घेतलाय, चवीसाठी मीठ, हळद घेतलीये, 2 चमचे मालवणी गरम मसाला, आपण जे कांदा आणि खोबऱ्याचं वाटण करून घेतले ते इथे आहे। त्यानंतर 4 कोकम सोलं घेतली आहेत आणि एक शिंपली करून घेतली आहे तिसऱ्यांची, त्या तिसऱ्या इथे घेतली आहेत मी। इथे मी एका भांड्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेतलंय। तेल थोडंसं गरम झालं की आपण त्यामध्ये फोडणीचा कांदा घालणार आहोत। आता हा कांदा परतून घेऊयात। कांदा परतून झाल्यावर यामध्ये पाव चमचा हळद आणि तिखट घालून घेऊया आणि परतून घेऊया। आता यावरती आपण तिसऱ्या घालूयात। म्हणजे पाणी आपण ठेवलंय तिसऱ्यांबरोबर, ते पाणी पण थोडं आपण घालूया। आता या तिसऱ्या फक्त 1 मिनिट परतून घेऊया, कारण ह्याला वाफ दिल्यामुळे त्या शिजलेल्या आहेत, त्यामुळे जास्त शिजवायची गरज नाही। आता यावर आपण जे वाटण करून घेतलं आहे ते वाटण घालूया। यामध्ये आता 1 चमचाभर मी मीठ घातलंय। या तिसऱ्यांना नैसर्गिकरित्याच मीठ असतं थोडंसं, त्यामुळे आपण 1 चमचाच घातलंय। लागलं आपल्याला नंतर तर आपण घालू शकतो। आता हे सर्व छान मिक्स करून घेऊ। यामध्ये आता कोकम सोल पण घालून घेऊया। आता आपण कोथिंबीर घालून घेऊया। या मसाल्याला आता छान उकळी आली आहे। आता आपण गॅस ऑफ करून टाकू। आजचा हा मालवणी पद्धतीचा तिसऱ्या मसाला तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा।